सत्यमेव जयते फार्मर कप 1,500 शेतकरी गटांमध्ये रंगत आहे स्पर्धा। एकजूट, ज्ञान, श्रमदान यासोबतच नैसर्गिक पद्धतींचा वापर करत विषमुक्त शेतीकडे शेतकरी पावलं टाकतायत। मागील काही महिन्यात शेतकऱ्यांनी जीव तोडून कष्ट केले आणि आता वेळ आली आहे घाम गाळून पिकवलेल्या या पिकांच्या काढणीची। पूर्वीच्या तुलनेत उत्पादनात मोठी वाढ झाली आहे। यातल्या बऱ्याच शेतमालाचं टेस्टिंग झालंय आणि जागतिक स्तरावरील प्रयोगशाळेने या मालाला विषमुक्त म्हणून प्रमाणित केलंय आणि याचा अर्थ शेतकऱ्यांच्या खिशात पैसा खुळखुळतोय। शेतकरी निघाले आहेत समृद्धीच्या वाटेवर। नमस्कार नमस्कार नमस्कार। तुफान आलयाच्या नवीन भागात मी जितेंद्र जोशी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो। अश्विन महिना आलाय, दसरा होऊन गेलाय, दिवाळी आले, थंडी वाजू लागलेली आहे, पिकं डोलू लागलेली आहेत आणि सुगीचे दिवस आलेले आहेत। फार्मर कप मधील अनेक शेतकरी गटांची पिकं कापणीला आली आहेत आणि शेतकऱ्यांच्या खिशात पैसा खुळखुळू लागलेला आहे। नंदुरबार मधल्या दहिंदुले गावात फार्मर कप साठी दहिंदुले मिरची गट स्थापन झाला आणि सर्वात आधी पेरणीची नाही तर मार्केटची चर्चा गटात रंगली। आमचे चर्चासत्र चालायचे, त्या चर्चासत्रात विषय निघाला की असं काहीतरी आपण पीक निवडायचं की ते आंतरराष्ट्रीय बाजारात विकलं जाईल, त्याची निवड करूया आणि ती बाजारात विकूया। मग आम्ही गौरी या मिरची पिकाची निवड केली। मार्केटची मागणी ओळखून वाणाची योग्य निवड झाली आणि सुरू झाली गटशेती। आम्ही साधारण 2 लाखापर्यंत रोप मागवली, म्हणजे कमी आम्हाला 20,000पर्यंत त्याचा फायदा झाला। मल्चिंगच्या मार्केटमध्ये जो रेट आहे तो साधारणतः बंडलला म्हणजे 300 मीटरचा बंडल 1550ला आहे, तो आम्हाला मिळाला 1350ला। त्यामागे आम्हाला 54,000 रुपये निव्वळ मल्चिंग मागे नफा राहिला। गटाची ताकद सर्वांच्या लक्षात आली। डिजिटल शेतीशाळेच्या माध्यमातून ज्ञानाची गंगा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत होतीच, पण अगदी शेताच्या बांधापर्यंत येऊन शिकवणारं कोणीतरी शिक्षक असावं म्हणून एक खास निर्णय गटाने घेतला। आम्ही सगळ्यांनी गट शेतीमार्फत कुणीतरी एखादा मार्गदर्शक घ्यावा आणि आम्ही एक बाहेरून मार्गदर्शक मागवला की त्याची फी आम्ही सगळं कॉन्ट्रीब्युशन करून देऊ। ॲग्रोनॉमिस्ट दर महिन्याला येतात, दर महिन्याला व्हिजिट केल्यानंतर त्या महिन्यात होणारे आजार याच्यावर ते एक मार्गदर्शन करतात। यासोबतच ज्ञानाची देवाणघेवाण करत एकमेकांच्या अनुभवातून शिकत गटशेती फुलू लागली। आता वेळ आली होती मेहनतीनं पिकवलेल्या या मालाचा मार्केटमध्ये योग्य मोबदला मिळवण्याची। व्यापाऱ्यांना कळालं की ह्या गावात गट शेतीने मिरची उत्पादन केली जाते आणि एक क्वालिटी एक प्रोडक्ट तयार होतोय। तर व्यापारी आमच्या घरी आले आणि त्यांनी आमच्याशी डिस्कस केलं की तुम्ही जर आम्हाला माल देणार एकत्र सगळे शेतकरी तर आम्ही तुमच्या बांधावरनं माल घेऊन जाऊ आणि तुम्ही म्हणाल तो आम्ही भाव देऊ, बाजाराभावापेक्षा निश्चित आम्ही तुम्हाला जास्तीचा पैसा देऊ। आणि शेतकऱ्यांच्या खिशात पैसे खुळखुळू लागले। पूर्ण हंगामाचा जर विचार केला तर जवळजवळ 2 एकरातनं मी एका वर्षात 7 लाख रुपये मी कमवणार आहे, जे की मी मागील 2 वर्षापासून मिरची लावतोय ते आतापर्यंत इतका झाला नाही। मी 2 महिन्यामध्ये 3 लाखाचं उत्पन्न मिळालं बा आम्हाला। म्हणजे मागच्या वर्षी 3 एकर लावली होती, 1.5 लाखाचं उत्पन्न आलं होतं। 2च महिन्यात पिकाचा रोख दाम मिळू लागला आणि शेतकऱ्यांची स्वप्न उंच भरारी घेऊ लागली। माझे ते एकमेव स्वप्न आहे की माझं घर बांधायचं आहे मला पक्क। मी या मिरचीच्या माध्यमातून यावर्षी नक्कीच पूर्णतात होईल या टार्गेटने मी प्रयत्न करत आहे। आणि हा जो वाचलेला पैसा आहे आमचा, जो आमच्या खिशात आता राहतोय, जो सावकाराच्या खिशात जात होता, मार्केटमध्ये जात होता, तो आमच्या खिशात आहे। ह्या खिशात पडलेल्या पैशांना आम्ही आमचं स्वप्न पुरू करू शकतोय ही आम्हाला खात्री एकमेव फक्त शेतकरी गट केल्यामुळे आली। वा वा वा। म्हणजे इथे बघा, त्यांनी पेरणी करायच्या आधी सर्वप्रथम काय केलं तर मार्केटचा अभ्यास। अरे कोण म्हणतं शेतकऱ्याला पिकवता येतं पण विकता येत नाही? आपल्या शेतकऱ्यांना पिकवताही येतं आणि विकताही येतं, हेच त्यांनी सिद्ध केलंय। खुलताबाद तालुक्यातल्या खिरडी गावातून टोमॅटोचे कॅरेटच्या कॅरेट भरून टेम्पो भोपाळ, दिल्लीपर्यंत वाऱ्या करतायत। पण 2 वर्षांपूर्वी परिस्थिती अगदी विरुद्ध होती। 2 वर्षापूर्वी आमची अशी हकीकत झाली की पूर्ण टमाटा म्हणजे भाव नसता, सडून गेला, हे झालं ते गण लगे, म्हणजे असं वाटत होतं की टमाट्याचं पीक आता आयुष्यात घेणंही नाही। पण यावर्षी गावातल्या 10 शेतकऱ्यांनी फार्मर कपचं प्रशिक्षण घेतलं आणि त्यांना लक्षात आलं की बाजारभाव तर आपल्या हातात नाहीये, पण खर्च कमी करणं आणि उत्पादन वाढवणं या 2 गोष्टी मात्र आपल्या हातात आहेत। आणि हाच कानमंत्र घेऊन हे शेतकरी गावात परतले। 44 शेतकऱ्यांनी मिळून संत सावता नावाचा गट स्थापन केला आणि या बटालियनने 40 एकरावर गटशेतीने पुन्हा एकदा टोमॅटोचंच पीक घ्यायचा धाडसी निर्णय घेतला। टमाटर काय घ्यायचं तेच फेल गेलं, त्याच्यातच फेल गेलो आपण।
म्हणून त्याच्यामुळं आम्ही जिद्दीनं मग ते जो व्यक्ता माणूस जर नापास नाही अजून परीक्षा द्यायचं असं आम्ही ठरवलं सर. या जिद्दीने जेव्हा हा गट एकत्रितपणे निविष्ठा खरेदीला गेला तेव्हाच फायद्याचं पहिलं पाऊल पडलं. आपले मल्चिंग आहे, सुतळी आहे, बांबू आहे, तार आहे. तर 5,90,400 रुपये आमचा 44 लोकांचा गटाचा फायदा झाला. प्रति एकरी शेतकऱ्याचं काढलं तर एका शेतकऱ्याला 15,000 रुपये वाचले. याने प्रेरित होऊन शेतकऱ्यांनी वेगवेगळे सापळे, दशपर्णी, निंबोळी अर्काची फवारणी अशा प्रशिक्षणात शिकवलेल्या SOPs अंमलात आणून टोमॅटोची लागवड केली. सोबतच कृषी तज्ज्ञांचे डिजिटल शेती शाळेचे क्लासेसही चालू होतेच. त्यांना आम्ही जसं जसं फॉलो केलं ना तर आम्हाला त्याचे रिझल्ट पण खूप चांगले आले. लागवडीचा पहिला स्लॉट बाहेर पडला आणि रिझल्ट उत्तम लागला. आमचे एकरी कॅरेट निघाले 700 ते 750 आणि जे इतर शेतकरी होते त्यांचे 300 ते 400 कॅरेट. उत्पादन वाढलं म्हणजेच प्रति किलो उत्पादनासाठी झालेला खर्च कमी झाला आणि सुदैवाने यावर्षी टोमॅटोला भावही जास्त मिळाला. तरी आमच्या गटातील सर्व शेतकऱ्यांना कमीत कमी मिनिमम 1 ते 1.25 लाखापर्यंत सर्वांना नफा राहिलेला आहे सर गटात आल्यामुळे. 2 वर्षांपूर्वी ज्या टोमॅटोने या एकट्या शेतकऱ्याला अक्षरशः रडवलं त्याच टोमॅटोला या शेतकऱ्यांनी एकत्र येऊन गटाने शेती करून सोन्याचं पीक बनवलं. म्हणजे गटाचं स्वप्न आहे की आपला टमाटा हा युरोप आणि अमेरिकेच्या लोकांना चाखायला लावणार आणि त्यांचं पोट भरू आणि आमचे खिसे भरू. वा, जबराट. म्हणजे हुशार शेतकऱ्याच्या खिशात पैसे. आणि हो, यावर्षी फक्त बाजारभाव चांगला मिळाला म्हणून नफा झाला असं नाही बरं का. इथे काय झालं मी सांगतो, नीट लक्ष देऊन ऐका. म्हणजे काय, शेतकरी गटाने एकत्र आले म्हणून त्यांचा खर्च वाचला. त्यांनी तंत्रशुद्ध शेती केली, SOPs वापरल्या म्हणून उत्पादन भरपूर वाढलं. म्हणजे एकीकडे त्याच शेतात खर्च कमी आणि दुसरीकडे उत्पादन जास्त म्हणून शेतकऱ्यांचा प्रति किलो मागचा खर्च खूपच कमी झाला हो. आणि म्हणून बाजारभाव जरा कमी जरी झाला तरी हे शेतकरी काही तोट्यात जाणार नाहीत. ही आहे कमाल सगळं समजून उमजून केलेल्या तंत्रशुद्ध गटशेतीची. चला, मिरची झाली, टोमॅटो झाले, आता जरा हिरवीगार ताजी ताजी लुसलुशीत भेंडी चाखूया. पारनेर तालुक्यातल्या पिंपरी जलसेन गावातले शेतकरी अनेक वर्षांपासून भेंडीचं पीक घेत होते, पण त्यांचा अनुभव काही फारसा चांगला नव्हता. गेल्या वर्षी इतकी वाईट अवस्था, आमची 10% रोपं सुद्धा जगली नाही. रासायनिक खताचं पीक जोमात आलं, जसं फास्ट येतं तसंच कुठल्या तरी नैसर्गिक रोगाला सुद्धा त्या स्पीडनं ते बळी पडतं. हा अनुभव आम्हाला आला. यावर्षी मात्र हे शेतकरी फार्मर कपमध्ये उतरले आणि काहीही झालं तरी रसायनांचा वापर करायचा नाही. भेंडी तर पिकवायची पण ती विषमुक्त असा ठाम निर्धार त्यांनी केला. आम्ही कोणतंही औषध न मारता घरी आम्ही काय केलेली दशपर्णी, निंबोळी अर्क किंवा चिकट सापळे, कामगंध सापळे त्यानुसार आम्ही हे कामाला सुरुवात केली. नैसर्गिक कीड नियंत्रणाचे डावपेच शेतकऱ्यांनी आखले आणि सर्वात आधी वाचला तो त्यांचा खर्च. ज्या टायमाला आम्ही केमिकलयुक्त भेंडी पिकत होतो त्या टायमाला आम्हाला जरी एकरी जर 10,000 खर्च येत असेल तर आता तो खर्च आमचा फक्त 3 ते 4,000 वरती आलेला आहे. नैसर्गिक उपायांमुळे उत्पादन सुद्धा वाढलं. केमिकलयुक्त यापूर्वीचे जे ॲव्हरेज होतं त्यापेक्षा आमचं 1.5 पट ॲव्हरेज आत्ताही सध्या वाढलेलं आहे. त्याच्यात वाढ आहे, घट नाही. भेंडीचं दर्जेदार पीक या शेतकऱ्यांनी घेतलं आणि मोठ्या आत्मविश्वासाने आपल्या भेंडीचे सॅम्पल्स जागतिक पातळीवर काम करणाऱ्या TUV नॉर्ड या लॅबला विषमुक्त टेस्टिंगसाठी पाठवले आणि जे अपेक्षित होतं तेच घडलं. लॅबतर्फे 100% विषमुक्त असा रिपोर्ट आला. आमच्या शेतकरी गटात एवढा मोठा जल्लोष झाला. ढोल, लेझिम, ताशे, सनई. वातावरण एकदम आनंदमय वातावरण होतं. सगळे दिल खुलासपणे नाचत होते, हसत होते. शेतकऱ्यांचा आत्मविश्वास आता गगनात मावत नव्हता. ही विषमुक्त भेंडी विकायची एक मस्त शक्कल त्यांनी लढवली. आमच्याच गावचे माजी सरपंच लव भागोजी थोरात यांच्या कन्येचा साखरपुडा होता. तिथं कमीत कमी आमचा अंदाज होता 2-2.25 हजार लोकसंख्येची अपेक्षा होती. साखरपुड्याच्या कार्यक्रमात ही विषमुक्त भेंडी 100 रुपये किलो दराने विकली गेली. पण जेव्हा पंक्तीच्या मेनूतही सर्वांनी याच भेंडीची भाजी बघितली तेव्हा सुद्धा एक गंमत घडली. गुलाबजामुन, रसमलाई किंवा पनीर टिक्का ते मेनू असतानाही विषमुक्त भेंडी ही संपली गेली. कारण लोकांनी त्या भेंडीवर ताव मारला अक्षरशः. त्यांना एवढी ती भेंडी आवडली की त्यांनी शेवटच्या पंक्तींना ती शिल्लकच ठेवली नाही. पिंपरी जलसेनमधल्या शेतकऱ्यांनी केलेल्या विषमुक्त शेतीच्या या जादूचं गारूड आता जागोजागी पसरतंय. आज
काही काही ठिकाणी एका कॅरेटचे आज 100 रुपये सुद्धा होत नाहीत. परंतु आमच्या भेंडीला कोणतरी फोन करून म्हणते की मला 50 किलो आणून दे 100 रुपयाच्या भावाने. विषमुक्त अहवाल आल्याच्या नंतर महाराष्ट्रात कानाकोपऱ्यात आमच्या गावाचं नाव, आमचं शेतकऱ्यांचं नाव, आमच्या गटाचं नाव गाजलंय आणि आम्ही ते भेंडीला भेंडी न समजता अमृत समजतो. वा वा वा, भेंडीसारखं कठीण पीक तेही विषमुक्त. म्हणजे जर ठरवलं तर आपले शेतकरी काहीही करू शकतात, हेच त्यांनी सिद्ध केलंय. तुम्हाला आमचा सलाम. दोस्तो, फार्मर कपच्या शेतकऱ्यांनी फक्त विषमुक्त भेंडीचं नाही तर विषमुक्त उडीद, वाटाणा, टोमॅटो, बटाटा, बाजरी, तांदूळ, भुईमुग अशी अनेक पिकं घेतलेली आहेत. या विषमुक्त पिकांची यादी पाणी फाउंडेशनच्या आमच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. तुम्ही तर आमचे हक्काचे लाडके प्रेक्षक आहात, तेव्हा तुम्ही सुद्धा वेबसाईटवर जाऊन याबाबत नक्कीच माहिती मिळवू शकता आणि हो, ऑर्डरसुद्धा देऊ शकता. मित्रांनो, इथे मला जरा थांबून एका अत्यंत महत्त्वाच्या विषयाला हात घालायचा आहे, आणि तो म्हणजे कधी, कुठेही, कितीही, कसाही कोसळणारा पाऊस. पावसाच्या या लहरीपणाचं कारण म्हणजे ग्लोबल वॉर्मिंग. हे एक महाभयंकर संकट आहे जे भविष्यात आपल्या सर्वांवर ओढवणार आहे. असं नाही तर ते आत्ता या क्षणाला आपल्या घरात शिरलं आहे, आपल्या शेतात शिरलं आहे. यंदाची महाराष्ट्रातल्या काही भागातली शेतकऱ्यांची स्थिती बघा ना. येन पीक काढणीला आलं असताना पाऊस कोसळतोय आणि शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला घास हिसकावून घेतो. याहून मोठं दुःख काय? शेतकरी बंधू भगिनींनो, या दुःखात आम्ही तुमच्यासोबत आहोत. हे दुर्दैव पचवून पुन्हा एकदा नव्यानं उभं राहण्याचं बळ तुम्हाला मिळो, हीच निसर्गाचरणी प्रार्थना करतो आणि एक छोटीशी विश्रांती घेतो. इर्जिक, सावड, आडजी, पडजी, आवड, सावड, पैरा, वारंगुळा, सायळ, लाया, आदला बदला, डालन. ब्रेक नंतर पुन्हा एकदा सगळ्यांचं तुफान आलयामध्ये स्वागत आहे. दोस्तो, फार्मर कपमुळे शेतकऱ्यांचा फायदा होतोय, ग्राहकांचा फायदा होतोय आणि माझाही फायदा होतोय. तुम्ही विचाराल माझा फायदा कसा होतोय? तर माझा शब्दसंग्रह खूप वाढतोय. इर्जिक, सावड, आडजी, पडजी, आवड, सावड, पैरा, वारंगुळा, सायळ, लाया, आदला बदला, डालन. काय आहे नक्की या शब्दांचा अर्थ? तुम्हाला तुमच्या शब्दांचं डालन उघडायचं आहे? मी उघडून डालन, कारण मी याच्यानंतर आता एक क्लिप डालन, ती तुम्ही पहा. यस. झालं असं की कळमनुरी तालुक्यातल्या कवडा गावात आजी आणि माजी सरपंचांमध्ये जरा वाद होता. आताचे सरपंच आहेत आणि मी माझे सरपंच आहे. यांना सरपंच केल्यामुळे माझ्या मनातले मला बी वाटते की आणखीन एकदा सरपंच झालो असतं तर बरं होतं. त्याच्यामुळे मी यांच्यावर नाराज होतो आणि आम्ही एकमेकांना बोलत नव्हतो. अशातच गावात स्थापन झाला जय बिरसा मुंडा शेतकरी गट. आजी आणि माजी सरपंच या गटाचा भाग बनले, पण तरीसुद्धा मैत्री काही होईना. शेतकरी गट तयार झाला तेव्हा बी आम्ही मिटिंगला असले तरी दूर दूर बसायचे, बोलायचे नाही. यांना थोडा राग येऊ लागला, मग मला बी राग आला थोडा त्याच्यामध्ये. गटशेती सुरू झाली. सगळे शेतकरी इर्जिक पद्धतीने एकमेकांच्या शेतात काम करू लागले आणि जादू झाली. एकत्र राहावं लागलं आम्हाला. एकोणएकाच्या शेतामध्ये जावं लागलं शिवार पेर करते की एकोणएकाच्या शेतामध्ये जाऊन कीड व्यवस्थापन करू लागलो आम्ही. नाहीलाच आम्ही एकोणएकाला बोललो की तेव्हापासून सुद्धा बोलत राहिलो होता. इर्जिक पद्धतीने काम करायले. नंतर आमच्यामध्ये संवाद चांगला झाला आणि आमची मैत्री एकदम चांगली झाली. एकत्र आल्याने राग लोभ मिटला, मैत्री झाली आणि एकीची ताकद गटाने प्रत्यक्ष अनुभवली. आणि अशातच गटातील एक वयोवृद्ध सदस्य राजाराम भाऊ आजारी पडले. वयोवृद्ध माणसं असल्यामुळे आम्हाला सगळ्याला घेऊन चालत होते ते, पण अचानक त्यांच्या किडनीला प्रॉब्लेम झाला आणि त्यांना नांदेडमध्ये दवाखान्यात नेण्यात आलं. काही दिवसांनी राजाराम भाऊ दवाखान्यातून परत आले, पण त्यांना आरामाची गरज होती. त्यांच्या शेतातलं काम खोळंबणार असं वाटू लागलं. पण असं होऊ देईल तर तो गट कसला. आज आपल्या कुटुंबातला एक सदस्य एक अडचणीमध्ये आहे, म्हणून सर्व गटांनी असा एक निर्णय घेतला. त्यांच्या शेतातील जे काही कामं आहेत, जे काही कामं अडलेले आहेत, ते सर्व गटातील सदस्यांनी मिळून जाऊन केले. गटांच्या शेतकऱ्यांची जणू एक फौजच राजाराम भाऊंच्या शेतात उतरली. त्यावेळेस आम्ही सर्व सदस्यांनी इर्जिक पद्धतीने आपलं शेतातलं सोयाबीन पूर्ण काढून टाकलं. मी आजारी असताना माझ्या गटाच्या माणसानं पूर्ण माझ्या शेतातलं सोयाबीन काढून ढग लावलेला आहे. इर्जिकच्या जादूने राजाराम यांच्यावर ओढवलेलं संकट परतून लावलं
आणि कवडा गावातल्या शेतकऱ्यांमध्ये आपुलकीचा एक नवा पाझर फुटला. इर्जिक ही एक अशी जादूची छडी आहे की ती छडी फिरवल्याच्या नंतर आमच्या गटातील सर्व अडचणी दूर होत आहेत. नवीन कटिंग जरी करून आलो आपण तरी गावात दाखवत फिरतो. नवीन गाडी घेतली तर दुसऱ्या गावात पाहुण्यांकडे जाऊन दाखव गाडी घेतली. सत्यमेव जयते फार्मर कप स्पर्धेची उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे. कोणता शेतकरी गट महाराष्ट्रात प्रथम क्रमांक पटकावणार याची चर्चा गावागावात सुरू झाली आहे. सगळेच गट प्राणपणाने झुंज देत आहेत. आपल्या कामाची पराक्रमाची सगळीच्या सगळी माहिती स्पर्धेच्या ॲपवर भरायला झुंबड उडवत आहेत. पण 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 काही शेतकरी गट मात्र असे आहेत की जे काम तर खूप चांगलं करतायत, मोठं करतायत, पण कामाची माहिती ॲपवर भरायला आळस करतायत. एक साधा शर्ट जरी घेतला आपण, नवीन कटिंग जरी करून आलो आपण तरी गावात दाखवत फिरतो. नवीन गाडी घेतली तर दुसऱ्या गावात पाहुण्यांकडे जाऊन दाखव गाडी घेतली. मला सांगा, एवढं मोठं काम करतायत, त्याची माहिती भरलीच नाही तर ती परीक्षकांपर्यंत पोहोचणार नाही ना. शेवटी फार्मर कप ही स्पर्धा आहे ना, त्याला एक मोठं बक्षीस आहे ना, मान सन्मान आहे ना. म्हणून तुम्हाला विनंती आहे मित्रांनो की ॲपमध्ये माहिती भरायला विसरू नका, आळस करू नका. असो तर मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तुमच्या दारी भरभराटीची, आनंदाची, सुरक्षित आणि विषमुक्त अशी दिवाळी येवो ही सदिच्छा. भेटूया पुढच्या भागात अनेक नव्या जोमदार गोष्टी घेऊन. तुफान आलाया.